हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त चमचमीत गावरान पद्धतीची भाजी बघणार आहोत. जर घरामध्ये भाजीला काही नसेल तर हा पर्याय तुमच्यासाठी खूपच छान आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. त्यासाठी इथे मी 2 कांदे घेतले आहे, ते थोडेसे फोडून घ्या. त्यानंतर त्यावर आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. तर 2 कांदे आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी खोबरं आपल्याला इथं घ्यायचं आहे. खोबरं तुम्ही वेगळं भाजून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने कांद्याबरोबरच भाजून घेऊ शकता. खोबऱ्यामध्ये तेल असल्यामुळे ते खूप लवकर जळतं, म्हणून त्याकडे लक्ष द्या. थोडं आलटून पालटून घ्या आणि थोडंसं काळसर कलर झाला की ते आपल्याला लगेचच काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचा कलर चेंज झाला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण कांदासुद्धा छान काळसर होईपर्यंत, म्हणजे आतून मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे कांद्याची आणि खोबऱ्याची जी चव असते ती भाजीला खूप छान उतरते, म्हणून ही अशा पद्धतीने भाजूनच घ्या. जर चुलीचा ऑप्शन तुमच्याकडे असेल तर चुलीवर भाजायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता कांदेसुद्धा आपले मस्त असे भाजले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर आपण एक मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं, लसूण, तेजपान, काळी मिरी, धने, गावरान तीळ, खसखस, लवंग आणि दालचिनी आणि एक मसाला वेलची इथे मी घेतला आहे. याचं प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर हे आपल्याला कमी गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवर आपण कढई ठेवूया आणि त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घालूया आणि छान असं हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला असेल किंवा कांदा लसूण मसाला असेल तर फक्त तुम्हाला आलं आणि लसणाचा वापर करायचा आहे. आणि हे छान असं आपण मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनटे भाजल्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालणार आहोत. जिरेसुद्धा आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आणि हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचे. त्याच कढईमध्ये आपण 1 चमचाभर चणा डाळ आणि थोडे हे तांदूळसुद्धा भाजून घेणार आहोत. तर हे सतत आपल्याला मिक्स करायचं आहे आणि खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये तेल टाकायची गरज नाही. तर अशा पद्धतीने सर्व साहित्य आपण भाजून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं भाजून रेडी आहे. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि इथे मी हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. तर हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. त्यानंतर गावरान कोथिंबीर घेतली आहे आणि हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत. थोडंसं फिरवून घ्या आणि त्यानंतर लागेल तसं पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि फाईन पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. तर यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूया आणि अशा पद्धतीची पेस्ट आपली तयार आहे. तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहोत आणि अशाच पद्धतीची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी बाउलमध्ये थोडासा कांदा अशा पद्धतीने कापून घेतला आहे. उभा कापून घ्या आणि तो हाताच्या साहाय्याने थोडासा मोकळा करून घेतला तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. बेसन पीठ घालायचे. साधारणतः 2 चमचे आपण बेसन पीठ घालतो आणि त्यानंतर ज्वारीचं पीठ. अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी आपण त्यामध्ये हळद घालूया. चवीनुसार मीठ घालायचे आणि अगदी थोडंसं यामध्ये तेल घालायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि थोडंसं घट्टसर हे भिजवून घ्यायचे. आपण ज्या पद्धतीने भजी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्यावर अशा पद्धतीने चाळण ठेवली आहे आणि या चाळणीवर आपण जे मिश्रण बनवले त्याचे छोटे छोटे गोळे टाकून घ्यायचे. सर्व गोळे तयार झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर कमीत कमी आपल्याला 2 ते 3 मिनिटेच हे वाफून घ्यायचे. खूप लवकर वाफलं जातं, फारसा वेळ लागत नाही. तर पाणी उकळल्यानंतर 3 मिनिटभर आपण हे वाफून घेऊया. तर यावर झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटे आपण हे वाफून घेऊया. छोटे छोटे गोळे केल्यामुळे हे लवकर वाफतात, फारसा वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त हे वाफले गेले, शिजले गेले आहेत.
तुम्ही जर त्या गोळ्यांना हात लावला तर ते अजिबात हाताला चिकटत नाही, अशा पद्धतीचे ते आपल्याला हवे आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर हे खाली काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे काढून घेऊया. गोळे आपले तयार आहेत. आता आपण फोडणी तयार करून घ्यायची. तर त्यासाठी गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही गोळे बघू शकता एकमेकांना अजिबात चिकटत नाही आहे. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरे, मोहरी आणि कढीपत्ता. खूपच साधी सोपी रेसिपी आहे ही. तुम्ही भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शेजारी सबस्क्राईबचं बटन आहे ते नक्की क्लिक करा आणि हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर त्यानंतर त्यामध्ये आपण अगदी थोडीशी हळद घातली, लाल तिखट वापरले. आपण यामध्ये हिरव्या मिरच्या वापरल्या म्हणून लाल तिखट अगदी कमी घालायचं आहे आणि काळा मसाला किंवा गरम मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. पण आपण सुरुवातीला सर्वच मसाले ॲड केलेत म्हणून कुठलाही मसाला यामध्ये वापरायची गरज नाही. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आहे, थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटभर आपल्याला उकळू द्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. पुन्हा एकदा मिक्स करून घ्या आणि त्यानंतर लागेल तसं कोमट पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि त्यानंतर आपण पाणी ॲड करूया. तर 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण इथे वापरणार आहोत, कारण हे मिश्रण उकळल्यानंतर थोडंसं घट्टसर होईल म्हणून पाण्याचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे उकळू द्यायचं आहे. मिश्रणाला छान उकळी फुटू द्या आणि त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला आपण तयार केलेले गोळे सोडायचे. आपण डुबुक वड्या नेहमीच करतो, पण अशा पद्धतीची वेगळ्या पद्धतीची भाजी तुम्ही ट्राय करून बघा, खूप चविष्ट लागते. सुरुवातीला गॅस थोडा मोठा राहू द्या आणि त्यानंतर 1 ते 2 मिनिटभर आपल्याला हे छान असं उकळू द्यायचं आहे. उकळी फुटायला लागली की गॅस कमी करा आणि पुन्हा 2 मिनिटे हे शिजू द्या, जेणेकरून जे गोळे आहेत ते सुद्धा छान मऊसर होतील आणि त्यांनासुद्धा आपण जे मिश्रण बनवलं आहे त्याची चव येईल. तर तुम्ही बघू शकता मस्त हे घट्टसर झालं आहे आणि गोळेसुद्धा थोडेसे मोठे दिसत आहेत आणि चवीला अप्रतिम असे हे लागतात. तर नक्की घरी ट्राय करून बघा. ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे आपल्याला यामध्ये सोडा घालायची गरज पडत नाही. छान मऊसर गोळे आपले तयार होतात. आता आपण हे सर्व करूया. हे तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.